भारतीय नौदल नौकायन जहाज म्हणजेच आयएनएसव्ही तारिणीनं केप ते रिओ शर्यत 2023 मध्ये सहभाग घेतलाय. दक्षिण आफ्रिकेच्या केपटाऊन मोहिमेसाठी 2022 मध्ये ते रवाना झालं होतं. आता ही मोहीम फत्ते करण्यासाठी पुन्हा ते गोव्याच्या दिशेने येत आहे. ही एक सागरी नौकायन शर्यत असून संरक्षण मंत्रालयानं जारी केलेल्या पत्रकानुसार ही शर्यत ट्रान्स अटलांटिक महासागरातली सगळ्यात प्रतिष्ठित शर्यत असल्याचं म्हटलं जातंय. ही मोहीम 2 महिला अधिकाऱ्यांसह भारतीय नौदलाच्या 5 अधिकाऱ्यांच्या ताफ्याच्या माध्यमातून हाती घेण्यात आली आहे. आयएनएसव्ही तारिणी या मोहिमेदरम्यान गोव्यापासून रिओ दी जानेरिओ मार्गे केपटाऊन आणि त्यानंतर परतीच्या प्रवासादरम्यान सुमारे 17,000 नॉटिकल माइल्स म्हणजेच अंदाजे 31,000 किलोमीटर अंतर कापणार आहे. 17 नोव्हेंबर 2022 रोजी सुरू झालेला हा प्रवास आता 24 मे 2023 रोजी त्याच ठिकाणी पूर्ण होतोय. नौदलाचे सेलिंग वेसल तारिणी हे 6 महिन्याच्या आंतरमहासागर आंतरखंडीय मोहिमेनंतर आता भारतात पुन्हा परततंय अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. 5-6 महिन्यांच्या कालावधीत या महासागराच्या प्रवासात चालक दलाला भारतीय, अटलांटिक आणि दक्षिणेकडच्या महासागरांमध्ये हवामान आणि समुद्र परिस्थितींचा सामना करावा लागणार होता. या मोहिमेचं उद्दिष्ट जहाजावरच्या क्रूला नेव्हिगेशन, कम्युनिकेशन, टेक्निकल आणि प्लॅनिंगसह सीमनशिप कौशल्यांमध्ये प्रशिक्षित करणं असं आहे. संरक्षण मंत्रालयानं प्रसिद्धी पत्रकात या मोहिमेला 2 महिला अधिकाऱ्यांना ऑनबोर्डवरच्या एकल परिभ्रमण नौकायन मोहिमेसाठी प्रशिक्षण देण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा असल्याचं म्हटलंय. तसंच सागरी नौकायन हा एक अत्यंत कठीण साहसी खेळ आहे. महासागर नौकायन मोहिमा साहसी आणि जोखीम घेण्याची क्षमता विकसित करण्यात मदत करतात. या मोहिमेत जहाजाला ऑपरेशन दरम्यान वादळ, उंच लाटा, जोरदार वारं आणि हवामान खराब असेल तर त्याचा सामना करावा लागतो. या मोहिमेत असणाऱ्या 2 महिला अधिकाऱ्यांसह 6 अधिकाऱ्यांचा आणि त्यांच्या क्रूचा उत्साह, धैर्य हे अजून टिकून असल्याचं नौदलानं म्हटलंय. भारतीय नौदलानुसार या नौकायन शर्यतीत 2 जानेवारी रोजी केपटाऊन येथून हिरवा कंदील दाखवण्यात आला होता. त्यानुसार ही मोहीम सुरू आहे. सागर परिक्रमेसारख्या नौकायन मोहिमेमध्ये भारतीय नौदल नियमितपणे सहभागी होत आहे. आयएनएसव्ही तारिणीचं नेतृत्व कॅप्टन अतुल सिन्हा यांच्या नेतृत्वाखाली लेफ्टनंट कमांडर आशुतोष शर्मा, लेफ्टनंट कमांडर दिलना के, लेफ्टनंट कमांडर रूपा ए आणि SLT अविरल केशव हे कर्मचारी आहेत. चालू असलेल्या या मोहिमेदरम्यान भारतात परतण्यासाठी रिओ दी जानेरिओ इथं क्रू टर्न अराउंडची योजना करण्यात आली. क्रू बदलल्यानंतर CDR निखिल P हेगडे, CDR MA जुल्फिकार, CDR दिव्या पुरोहित आणि CDR अभिषेक डोके कर्णधार म्हणून जबाबदारी स्वीकारतायत. लेफ्टनंट कमांडर दिलना के आणि लेफ्टनंट कमांडर रूपा ए या मोहिमेच्या दोन्ही पायांसाठी क्रूचा भाग आहेत. यामध्ये एकट्या एका महिला अधिकाऱ्याच्या नेतृत्वातून जगाची प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी हे प्रशिक्षण दिलं जात आहे. 2017 मध्ये आयएनएसव्ही तारिणीनं नाविका सागर परिक्रमा नावाच्या ऐतिहासिक मोहिमेत सर्व महिला अधिकाऱ्यांनी संपूर्ण जगाला प्रदक्षिणा घातली होती. त्यासाठी तारिणीची वेगळी ओळख आहे.